गायकवाड नाना सरोवन. माझ्याकडे पहिला महिंद्राचा ट्रॅक्टर होता 275. तो मी बदलला. नंतर मी व्यंकटेश ट्रॅक्टरमध्ये गेलो. तिथं योगेश जाधव साहेब म्हणून गेलो, त्यांना भेटलो ट्रॅक्टर घ्यायचा. तर मला त्यांनी जाधव साहेबांनी मला सांगितलं तुम्ही 7250 घ्या, 1 नंबर मॉडेल आलेलं आहे आता नवीनच 46 HP त्याची इंजिन, गिअरबॉक्स, हायड्रोलिक सगळ्या माहिती जाधव साहेबांनी सांगितलं योग्य एकदम व्यवस्थित. त्या मला पटल्या. नंतर मी घेतले, मला फायनल केला 7250 जातात. ते ट्रॅक्टर मी घेतलं त्याचे मायलेज वगैरे असं सगळं सांगितलं त्यांनी मला. नंतर मी घरी आणल्याच्या नंतर मी शेतात वापरला तर आवरे मी योगी जाधव साहेबांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी सांगितल्यापेक्षा मला आवरे त्या ट्रॅक्टरने मग एकदम भारी दिलं. अरे म्हणजे यांनी सांगितल्यापेक्षा मी यांना आपल्या ट्रॅक्टरने आवरेज जास्त दिलेलं आहे. म्हणजे जास्त दिले म्हणजे अजून देखील देतोय तो आवरेज जास्त. तर त्याच्यानंतर म्हणलं आता रोटर घ्यायचा आपल्याला. रोटर घ्यायचा तर मी जाधव साहेबांना फोन केला आपल्याला रोटर घ्यायचं. त्यांनी मला म्हणजे नवीनच मॉडेल आलेलं आहे ॲग्रिस्टारचं, तो घ्या तुम्ही म्हणजे. ते रोटर घेतला मी तो ॲग्रिस्टारचा. त्याच्याबद्दल सगळी माहिती त्यांनी मला सांगितली कसं चालतो काय. त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी रोटर तसा चालतो एकदम आवाज नाही काय नाही, एकदम स्मूथ आवाज. रोटर बी एकदम भारी चालतो. नाही इतर रोटरपेक्षा तरी मनाला वाटतं एकदम भारी चालतो रोटर तो. कारण माझ्याकडे बी असे कस्टमर आहेत की रोटर तुमचा लई भारी चालतो. रोटरच तसा घ्या आपला आहे रोटर. त्याच्यानंतर आता अजून एक ट्रॅक्टर घ्यायचं ठरवलं. मग त्याच्यानंतर 9500 इको म्हणून मॉडेल आलं मी जाधव साहेब मला सांगितलं घ्या तुम्ही 1 नंबर. म्हणजे त्यांनी त्याच्याबद्दल क्वाड्रा पेटिओ, त्याचे इंजिनचं म्हणजे इंजिनबद्दल माहिती, त्याचा गिअरची माहिती सांगितली, हायड्रोलिकची कसं आहे, स्पोल वाल, क्वाड्रा पेटिओ, त्याच्याबद्दल सगळी माहिती सांगितली त्यांनी. कारण त्यांनी जशी माहिती सांगितली त्याप्रमाणे ट्रॅक्टर एकदम भारी येतो. तर त्या ट्रॅक्टरचं म्हणजे जास्त आपल्याला एवढं माहिती नव्हतं, पण जाधव साहेबांनी मला ते सगळी माहिती सांगितली आधीच पूर्ण सगळी समजून. ट्रॅक्टर तुम्ही घ्या. मी ते ट्रॅक्टर तो बी घेतलेला आहे 9500 इको म्हणून. त्याचा स्पोल वाल, परत क्वाड्रा पेटो, रिवर्स पेटो त्या ट्रॅक्टरमध्ये आहे भरपूर माहिती. म्हणजे ज्या काही नवीन त्यात ते आलेले आहेत त्याला टेक्नॉलॉजी काय वाढवले तर सगळ्या समजून सांगितल्या. त्यांनी समजून घेतल्या आहे. त्याच्यानंतर मग तो आपण ट्रॅक्टर फायनल मी घेतला असतो. म्हणजे ट्रॅक्टर घेतल्यापासून मी 9500 आणि 7250 46 HP ते ट्रॅक्टर घेतल्यापासून मी भरपूर खुश आहे. आणि ते ट्रॅक्टर मायलेज बी एवढे देतात ना, म्हणजे आपल्या अपेक्षापेक्षा बी जास्त मायलेज देतात ते. त्याच्यामुळे मी भरपूर खुश आहे. आणि व्यंकटेश ट्रॅक्टरचा मी मनापासून आभारी.